हाय हॅलो सगळ्यांना, मी विभा तुमचं V3 फूड अँड व्लॉग या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत अळूच्या पानांपासून झटपट असे अळूच्या पानांची भजी, ते पण एकदम सोप्या पद्धतीने। चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती। अळूच्या पानांची भजी करण्यासाठी आपण इथे अळूच्या वड्यांची पानं घेतलेली आहेत। ती आता आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत। आता त्याची आपण पाची देठं वगैरे काढून घेणार आहोत। आता आपली देठं सगळ्यांची काढून झालेली आहेत, सगळ्या पानांची। आता आपण त्याला काप देणार आहोत। एकदम आपण पातळ कापून घेणार आहोत पानं। आपण भजी बनवणार आहोत, त्यामुळे आपण एवढे पातळ कापून घेतले आहेत पानं। आता ही आपण टोपामध्ये टाकून घेऊया। अशाच प्रकारे बाकीचे अळूचे पानं सुद्धा अशीच आपण बारीक बारीक कापून घेणार आहोत। आता भजीसाठीची अळूची पानं आपली चांगली बारीक कापून झालेली आहेत। आता आपण बाकीचे साहित्य त्यावर टाकूया। प्रथम आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूया। त्यानंतर ही बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद, लाल तिखट मसाला, धना जिरा पावडर, थोडीशी बडीशेप आणि थोडासा ओवा, तो आपण हातावर क्रश करून त्यामध्ये टाकूया। आता आपलं सर्व साहित्य टाकून झालेलं आहे। त्यानंतर आपण हे चण्याचं पीठ त्यामध्ये टाकूया आणि थोडंसं पाणी टाकून आपण ते चांगलं मिक्स करून घेणार आहोत। जशी आपल्याला पिठाची गरज लागेल तसं आपण त्यामध्ये चण्याचं पीठ टाकणार आहोत आणि थोडं थोडं पाणी टाकून चांगलं आपण भजीला जसं बॅटर तयार करतो तसं त्याप्रमाणे आपण करून घेणार आहोत। थोडंसं आंबटपणा येण्यासाठी आपण ह्यात कोकम अगूळ टाकणार आहोत आणि पुन्हा चांगलं आपण मिक्स करून घेणार आहोत। आता आपलं सगळं मिश्रण चांगलं मिक्स झालेलं आहे। तुम्ही बघू शकता, जास्त आपण पातळ नाही केलेलं आहे, जसं आपण भजीला करतो तसंच आपण करून घेतलेलं आहे। आता तळून घेऊया। आता आपलं तेल पण चांगलं गरम झालेलं आहे। आता आपण एक एक भजी सोडून घेऊया। जसं आपण कांदा भजी सोडतो त्याचप्रमाणे आपण अळूच्या पानांची सुद्धा भजी सोडून घेऊया। आणि हे आपण मीडियम गॅसवरच फ्राय करणार आहोत भजी। चांगली दोन्ही बाजूने आपण खरपूस तळून घेणार आहोत। आपले भजी चांगले तळून झालेले आहेत। आता आपण ते काढून घेऊया। तुम्ही बघू शकता, कलर खूप छान आलेला आहे आपल्या अळूच्या भजींना।
आता अशा प्रकारे आपण बाकीच्या आळूच्या पानाची भजीसुद्धा असेच फ्राय करून घेऊयात. एकदम झटपट होणार आहे आळूच्या पानांच्या भजी आहेत. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे आपण दोन्ही साईडने चांगले फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे तयार झाली आहे आपली आळूच्या पानांची भजी. आता आपण ती काढून घेऊया. अशा प्रकारे तयार झाली आहे आपली झटपट अशी आळूच्या पानांची भजी. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा.